सोहम सुनील मांढरे, ऑल इंडिया रँक 267, UPSC 2021. येत्या 12 तारखेपासून 17 तारखेपर्यंत पुण्यामध्ये सिव्हिलडेलीच्या माध्यमातून आपण विविध वर्कशॉप आयोजित करत आहोत, ज्यामध्ये MPSC आणि UPSC याचं प्रिपरेशन अधिक इफेक्टिव्हली कसं करता येईल याविषयी आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये सिव्हिलडेलीचे CEO आहेत सजल सिंग सर, ते असणार आहेत. ते माझे मेंटॉर होते आणि त्यांच्यामुळेच कदाचित मी UPSCची परीक्षा पास करू शकलो. ते असतील. त्यानंतर IPS अमोल मुरकुट सर आहेत. त्यानंतर प्रवीण गर्जे सर आहेत. अन्य फॅकल्टीसुद्धा असतील सिव्हिलडेलीचे. तर आपण पुण्यामध्ये याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, ज्याद्वारे आपली प्रिपरेशन अधिक इफेक्टिव्हली कशी करता येईल याविषयी आपण चर्चा करू. त्यानंतर जे काही विद्यार्थी येतील, अस्पिरंट येतील, त्यांना सिव्हिलडेली काहीतरी तयारी करत आहे की जे बेसिक मटेरियल आहे, फाउंडेशनल मटेरियल, ते विदाऊट कॉस्ट देण्याचं. तर याचा लाभ घ्यावा. थँक्यू.